नमस्कार. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह आणि कोकणचं पहिलं दैनिक कोकण सात यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सुरुवातीलाच सगळ्यांनाच मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण कवी कुसुमाग्रजांचा हा जन्मदिवस संपूर्ण राज्यभरामध्ये मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. प्रत्येकालाच अभिमानाचा वाटावा असा हा दिवस आहे. मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे. मातृभाषेतनं आपण बोलतो, शिक्षण घेतो, आपण जपतो, अशी ही आपली भाषा आहे. आणि या भाषेच्या गौरवाचा हा दिन आणि ह्या दिनानिमित्त आपण खास ज्यांची मुलाखत घेतोय त्याच मराठीच्या प्राध्यापिका आहेत. त्याचबरोबर मुंबई विद्यापीठाचा आदर्श शिक्षिका पुरस्कार त्यांना मिळाला. यशवंतराव चव्हाण विद्यापीठ असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाचा पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेला आहे. त्याचबरोबर मराठी विषयामध्ये डॉक्टरेटसुद्धा त्यांनी घेतलेले अशा ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर शर्वी वासुलकर मॅडम आपल्यासोबत आहेत. आपलं खूप खूप या मुलाखतीमध्ये स्वागत. आणि सर्वप्रथम तुम्हाला मराठी भाषा दिनाच्या खूप शुभेच्छा. कारण मराठी भाषा टिकवण्यामध्ये तुमच्यासारख्या प्राध्यापकांचं, तुमच्यासारख्या शिक्षकांचं, साहित्यिकांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्याचमुळे 200 वर्षांपूर्वीची आपली 2000 वर्षांपूर्वीची ही आपली भाषा आजही टिकून आहे आणि तिचं स्थान आजही टिकलेलं पाहायला मिळतं. अनेक संकट समोर उभी राहत आहेत, नवीन नवीन माध्यमं येत आहेत, नवीन भाषा येत आहेत, पण मराठी ही कायम टिकलेली आहे. महाराष्ट्र आणि मराठी हा जो म्हणजे एक नाळ जी जोडलेली आहे या दोन्ही गोष्टींची, ती आजही आपल्याला कायम दिसते. तर आज मराठी भाषा दिवस आहे. काय सांगाल या दिवसाबद्दल किंवा या दिनाबद्दल, माझी मायबोली, माझी मातृभाषा याबद्दल? नमस्कार. तुम्हालाही मी हार्दिक शुभेच्छा देते मराठी भाषा गौरव दिनाच्या. हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिवस साजरा करतो कविवर्य कुसुमाग्रज उर्फ वि. शिरवाडकर यांच्या जन्मदिनाचा आपण या दिनानिमित्त गौरव करतो. कुसुमाग्रजांच्या कवितेनं मराठी भाषा ही खऱ्या अर्थानं घडवलेली आहे. खरं तर त्याआधीपासूनच म्हणजे मराठी भाषेचा जो वारसा आपल्याला लाभलेला आहे ज्ञानदेवांपासून ते आतापर्यंत, त्याच्यामध्ये प्रत्येक मराठी कवींनी म्हणजे ज्ञानेश्वरांपासून आतापर्यंत मराठी भाषेविषयी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. जसं ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे की माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृता तेही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मेळविन, असं त्यांनी मराठी भाषेचा गौरव केलेला आहे. आणि खरं तर ज्ञानेश्वरी त्यांनी पहिल्यांदा मराठीमध्ये लिहिलं, म्हणजे मराठी ही लोकभाषा निवडली लिहिण्यासाठी. तिथून आपली ही खरं परंपरा सुरू झाली. विवेक सिंधू लिहिणारे मुकुंदराज त्यांनी मराठी भाषेचा गौरव केलेला आहे. त्यानंतर संत एकनाथ त्यांनी तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला की संस्कृत काय देवे केली, मराठी काय चोरांपासून आली, असं म्हणून त्यांनी मराठी भाषेविषयी आपलं अतिशय परखड असं मत व्यक्त केलं आणि मराठी भाषेचा गौरव वाढवला. खरं तर संत कवींनी मराठी भाषा टिकवून ठेवलेली आहे, आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे पुढच्या पिढीपर्यंत. मराठी भाषेमध्ये समृद्ध असं जे साहित्य लिहिलं गेलं, त्यामुळे मराठी भाषा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित झाली. शिवाय आपलं जे लोकसाहित्य आहे, लोकधन आहे मराठी भाषेमधलं, तेही पिढ्यानपिढ्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित झालं. आणि त्यामुळे मराठी भाषा ही सतत पुढच्या पिढीपर्यंत आली आणि वाढत राहिली, बहरत राहिली. मराठी भाषेला राजभाषा म्हणून दर्जा आपण पाहतो की अगदी यादवराजांच्या काळामध्ये 13व्या शतकामध्ये मिळालेला होता. त्यानंतरच्या काळामध्ये आपल्याला माहितीच आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठीला राजभाषेचा दर्जा दिला होता. त्यांनी मराठीमध्ये त्यांचं जे आज्ञापत्र आहे, आजही आपण त्याचा संदर्भ घेत असतो. त्यानंतरच्या काळामध्ये शाहिरांनी कविता, खरं संत कवितेनंतर पंडिती कवींनी, त्यानंतर शाहिरी कवींनी मराठी टिकवून ठेवली, पुढे संक्रमित केली. हा वारसा जो आहे हा नंतरच्या काळामध्ये सुद्धा अनेक कवींनी, लेखकांनी, साहित्यिकांनी सांभाळलेला दिसतो. मराठी खरं तर जपून ठेवली आहे ती मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्वसामान्य माणसांनी, कष्टकरी, कारण त्यांचा सगळा व्यवहार जो आहे तो या आपल्या लोकभाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये चालतो. अर्थात प्रशासकीय दृष्ट्या सुद्धा मराठी भाषेला आजच्या काळामध्ये स्थान महत्त्वाचं आहे. सगळा व्यवहार मराठीमध्ये व्हावा असं आग्रहानं म्हटलं जातं. खरं तर असं आहे की आजच्या पिढीनं हे समजून घेणं फार गरजेचं आहे
की आपली भाषा ती ज्ञानभाषा व्हायला हवी, ती अभिजात भाषा व्हायला हवी. यासाठी आजच्या पिढीनं हे सगळं लेखन, वाचन, संभाषण जे भाषिक कौशल्य आहेत ते आत्मसात करायला हवी. कारण मराठी भाषेमध्ये इतकं विपुल आहे, इतकं की ते न संपणारं आहे, सतत वाढत जाणारं आहे. त्यामध्ये तरुण पिढीनं, आजच्या पिढीनं त्याचं उपयोजन केलं पाहिजे भाषेचं, असं मला वाटतं. ते थोडं कमी होत चाललं, म्हणजे उपयोजन होताना दिसत नाही आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये आणि आपल्या एकूणच लेखन, वाचन, संभाषण व्यवहारामध्ये. आपण आग्रहानं आवर्जून मराठीमध्ये बोललं पाहिजे. कारण मराठीचा जो एक प्रभाव आहे ना मराठी भाषेचा, तो बोलण्यामधून, आपल्या नेहमीच्या संभाषणामधून सहज आपल्याला व्यक्त होताना दिसतो. उत्तम मराठी वाचता येणं, बोलता येणं, लिहिता येणं हे मला असं वाटतं की आपल्या अभिमानाची गोष्ट असायला हवी आणि ती तरुण पिढीनं आवर्जून करायला हवी असं मला वाटतं. कुसुमाग्रजांनी यासाठी खरं तर खूप प्रयत्न केले होते. म्हणजे त्यांनी मराठी भाषेमध्ये लेखन केलं, सर्व प्रकारचं नाटक, कथा, कविता, कादंबरी. पण त्यांनी मराठी भाषेच्या एकूण असलेल्या सद्यस्थितीविषयी त्यांच्या काळामधल्या त्यांनी बरंच लेखनही केलेलं होतं. अर्थात आपल्याला माहितीच आहे की कवितेमधून देखील त्यांनी आपली ही एकूणच मराठी भाषेविषयीची आस्था, तळमळ व्यक्त केलेली आहे. त्याने तेव्हा असं म्हटलं होतं की मराठी भाषा ही डोक्यावर राजमुकुट आहे आणि ती मंत्रालयाच्या दारामध्ये हातात कटोरा घेऊन उभी आहे. हे त्यांचं जे दुःख होतं हे त्यांनी अतिशय परखडपणे व्यक्त केलेलं होतं आणि ते खरं आहे. पण नंतरच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी बऱ्याच पाठपुरावा करण्यात आला. किंवा आपली जी एकूण समिती होती, डॉक्टर रंगनाथ पठारे त्याचे अध्यक्ष होते त्या समितीचे, आणि त्या समितीने बरेच पुरावे गोळा करून तो अहवाल सादर केलेला आहे. तर हा जो अभिजात भाषेचा दर्जा आहे तो आपल्या भाषेला लवकरात लवकर मिळावा असं मला वाटतं. कारण आहेच ती भाषा अभिजात, फक्त तिच्यावर शिक्कामोर्तब होणं हे आवश्यक वाटतं. यासाठी मग अर्थातच आपल्या इथल्या लोकप्रतिनिधींनी, आपल्या मराठी भाषा मंत्री माननीय दीपकबाई केसरकर यांनीही यामध्ये लक्ष घालावं असं वाटतं, सुचवावं असं वाटतं, विनंती करावीशी वाटते. अर्थात भाषा ही वाढत असते ती लोकसहभागानं. आजची पिढी निश्चितपणे या भाषेकडे या दृष्टीनं पाहिल की लाभले अमास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, असं मला वाटतं म्हणत आपण पुढे जाऊया. मराठीची ही जी दिंडी आहे ती आपण पुढे नेऊया. आजच्या दिवशी तुम्ही मला ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानते. नक्कीच. आपण या संदर्भात अधिक बोलत असताना एक मधला आपण जर काळ बघितला तर आपल्या मराठीविषयी एक न्यूनगंड होता, नाहीच असं म्हणू शकत नाही. पण आज थोडाफार तो कुठेतरी कमी होताना दिसतोय. राजकीय पक्ष मनसेसारखे आहेत किंवा अजूनही आहेत ते मराठीविषयी भूमिका घेताना दिसत आहेत. प्रत्येक जण, म्हणजे अगदी बाळासाहेबांचा पण उल्लेख मुंबईसारख्या ठिकाणी आपल्याला करावा लागेल की मराठी भाषेसाठी त्यांचंही योगदान होतं. अगदी तुम्ही म्हटलं तसं ज्ञानेश्वरांपासनं अगदी आत्तापर्यंतच्या साहित्यिकांपर्यंत प्रत्येकाला भाषेसाठी संघर्ष कुठेतरी करावा लागलेला दिसतोय. इतिहासात त्याची दखल आपल्याला पाहायला मिळते. पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये अनेक इंग्रजी शब्द सुद्धा मराठी भाषेमध्ये आहेत, पण मराठीचं स्थान टिकून राहिलेलं दिसतं. तर हा न्यूनगंड असेल किंवा इंग्रजी किंवा इतर भाषांमधले काही शब्द हे मराठीत आता आलेले आहेत आणि ते मराठीच होऊन गेलेले आहेत. तर त्याकडे तुम्ही एक मराठीच्या प्राध्यापिका किंवा डॉक्टरेट तुम्ही या विषयातनं केलेली आहे, त्याच्यामुळे त्याकडे तुम्ही कसं पाहता? हां, न्यूनगंडाचं म्हणाल तर हा मराठी माणसाच्या मनामध्ये आता म्हणजे एका विशिष्ट पिढीनंतर हे सुरू झालं की उदाहरणार्थ आपण पाहतो की इंग्रजी भाषा आणि त्याचं एकूण आपण पाहतो प्रभाव याच्याविषयी एक सतत काय झालं की एक बिंबवलं गेलं की ही भाषाच तुम्हाला खऱ्या अर्थानं पुढे नेईल की तुम्हाला तुमच्या रोजीरोटीचा प्रश्न सोडवेल असं. पण मराठी भाषेच्या संदर्भानं मी म्हणेन की मराठी भाषेमध्ये सुद्धा उत्तम तुम्ही जर तुमच्या त्या भाषेमध्ये प्रावीण्य मिळवलं, प्रभुत्व मिळवलं तर तुम्हाला नक्कीच संधी आहे, हे अनेकांनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे म्हणजे उदाहरणार्थ आता सगळ्या क्षेत्रामध्ये पहा की अभिनयापासून ते लेखनापर्यंत, साहित्यापर्यंत, निवेदनापासून ते अगदी आपण आता की पत्रकारितेपर्यंत जर आपण पाहिलं तर अनेक क्षेत्रामध्ये आज मराठी भाषेला स्थान आहे महत्त्वाचं. एवढ्या मोठ्या संख्येनं आपल्याला माहिन्या दिसतात वृत्तपत्राच्या किंवा अन्य. तर
तिथे पहा की मराठी भाषेला स्थान हे महत्त्वाचं आहे. तर प्रश्न असा आहे की मराठी भाषेचं उपयोजन मागाशी जे मी म्हटलं ते नीटपणे होते की नाही हे जर आपण पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी अर्थातच आपल्याला वाचन हे सातत्यानं करावं लागेल भाषेचं साहित्याचं, तर आपल्याला भाषा उत्तम तऱ्हेनं अवगत किंवा ती उत्तम तऱ्हेनं वापरता येईल. त्यामुळे न्यूनगंड मला असं वाटतं की होता हे खरं आहे, पण तो अशाचं काही कारण नाही. आताची पिढी जी आहे ती पुन्हा मला असं वाटतं की याकडे वळते आहे, जाणीवपूर्वक वळते आहे. कारण आता या क्षेत्रामध्ये अनेक क्षेत्रामध्ये संधी आता उपलब्ध होऊ लागलेल्या आहेत आणि त्यामुळे आज मला असं वाटतं की अशी काही स्थिती नाही आहे. भाषा खऱ्या अर्थानं आता आजच्या पिढीला समजून घ्यावीशी वाटते आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न अनेक जण करताना दिसत आहेत. नक्कीच हे ह्यालाच धरून एक प्रश्न की एक नवीन शैक्षणिक धोरण आपल्याकडे आता राबवलं जातंय आणि त्याच्यामध्ये मराठी भाषेला एक स्थान दिलेलं आहे आणि अगदी इंजिनिअरिंगचं शिक्षण हे सुद्धा आता मराठीतनं सुरू झालेलं आहे. डॉक्टरेटचंही शिक्षण होणार आहे. तर एक त्याकडे तुम्ही कसं पाहता की जे सगळं शिक्षण फक्त इंग्रजी माध्यमातनं होतं तिथे आज कुठेतरी मराठीला संधी मिळते. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं का की नवीन शैक्षणिक धोरणामुळे मराठी शिक्षण घेणारी जी मुलं आहेत ती केवळ साहित्य किंवा अशा कुठल्या गोष्टीत अडकून न पडता एक व्यावसायिक दृष्ट्या किंवा रोजगाराच्या दृष्ट्या सुद्धा विविध क्षेत्रामध्ये जाऊ शकतात असं वाटतं आणि त्याचा फायदा हा या नवीन शैक्षणिक धोरणामुळे होऊ शकेल? हो, नक्कीच. उदाहरणार्थ आता जे म्हटलं तुम्ही की वैद्यकीय शिक्षण किंवा अभियांत्रिकी शिक्षण ते आता मातृभाषेतून मिळावं असं आपण पाहतो की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आहे आणि त्यामुळे आता ते सगळं जे आहे म्हणजे अभ्यासक्रम जो आहे तो मराठीमध्ये आता अनुवादित करणं, भाषांतरित करणं ह्यासारखे प्रयत्न सुरू आहेत त्या स्तरावर. त्यामुळे असं होईल की मला तुम्ही जे म्हटलं तसं की विविध क्षेत्रामध्ये सुद्धा भाषा ही या म्हणजे रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं स्वीकारली जाते आहे, जाणार आहे आणि नक्कीच अशा नवीन संधी ज्या आहेत त्या मराठी भाषकांना उपलब्ध होतील असं मला वाटतं. तर उदाहरणार्थ मराठी भाषा मंत्रालय आहे म्हणजे स्वतंत्र खातं आहे आणि त्यामुळे अर्थातच या स्तरावर आता अनेक प्रकारच्या क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध होऊ शकेल भाषेच्या दृष्टीनं असं मला वाटतं आणि त्याचा लाभ आजच्या पिढीनं खरं तर घ्यायला हवा. आता आजच्या म्हणजे प्रादेशिक भाषांना महत्त्व आजच्या या शैक्षणिक धोरणामध्ये आहे ही मला चांगली गोष्ट वाटते आणि त्यामुळे मुलं विद्यार्थी आजचे याकडे वळतील. आणि मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं मला असं वाटतं की आपण आशावादी असायला हरकत नाही अशी आजची स्थिती आहे. फक्त विद्यार्थ्यांच्या मध्ये त्याबद्दलची जाणीव निर्माण करणं हे गरजेचं आहे आणि ते शिक्षक पालकांनी केलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत ते पोहोचवलं पाहिजे आणि त्यांना त्या प्रवाहामध्ये आणणं गरजेचं आहे. जवळजवळ आपल्या मराठी भाषेला 2000 वर्षांचा इतिहास आहे किंवा ह्या सगळ्याच गोष्टी आहेत आणि देशभरातल्या फक्त 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि मराठीला तो मिळावा म्हणून गेले 10 वर्ष म्हणजे 2013 पासून आपण पाहतोय संघर्ष सुरू आहे, त्याच्यासाठी मागणी केली जाते. पण आज तगायत तो दर्जा आपल्या ह्या भाषेला मिळालेला नाहीये. तर ह्या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता? कारण तुम्ही जो PhD साठी विषय निवडलात तेच ह्या समितीचे प्रमुख होते किंवा प्रमुख आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा सगळा खटाटोप सुरू होता. पण ज्या महाराष्ट्राची जी भाषा आहे किंवा देशात अनेक भाषांना मिळाला आहे तसं तो महाराष्ट्राच्या ह्या भाषेला पण मिळावा अशी प्रत्येक मराठी माणसाची इच्छा आहे. तर त्याकडे तुम्ही कसं पाहता आणि काय सांगाल? हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. गेली अनेक वर्ष हा प्रश्न सरकार दरबारी आहे. अभिजात भाषा ही हा दर्जा जो आहे तो मिळाल्यानंतर भाषेमध्ये काय बदल होतो, काय फरक होतो? तर भाषा असतेच, ती वाढतेच आणि ती खरं तर मी मगाशी म्हटलं तसं लोकसहभाग हा महत्त्वाचा असतो, पण शासनाचाही त्यातला सहभाग फार मोलाचा आहे. कारण त्या भाषेच्या संदर्भानं जी खऱ्या अर्थानं समृद्धी म्हणू आपण ती जी येते ती त्यामुळे येते आणि म्हणून अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाला पाहिजे आणि आता तो मिळावा असं मला वाटतं की बराच विलंब झालेला आहे. तर विनाविलंब आता तो खरं तर हा दर्जा मिळावा आणि हा एकदा ही म्हणजे शिक्कामोर्तब झाल्यानंतरची जी वाटचाल असेल ती निश्चितच वेगळी असेल. कारण तुम्ही ज्या भाषांचा उल्लेख केला ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे तर त्यांचं आपण जर पाहिलं तर
तिथल्या म्हणजे स्थानिक संदर्भानं त्या भाषेला जे स्थान मिळालेलं आहे ते त्यानंतरचंच आहे. आणि त्यामुळे त्या भाषेविषयीची एक अस्मिता म्हणून आपण जाणीव जी असते भाषिक अस्मितेची, ती मला असं वाटतं की त्यामुळे अधिक वाढते, निर्माण होते. आणि म्हणून हा दर्जा मिळाला पाहिजे असं वाटतं. दरवर्षी आपण असं म्हणतो आहोत की मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं आपल्याला असं वाटत असतं की यावर्षी आपल्याला नक्कीच मिळेल. तर मला असं वाटतं की आता तो विनाविलंब मिळाला पाहिजे. नक्कीच. ह्याला जोडून एक प्रश्न, कारण जसं तुम्ही म्हटलं हा मिळाला पाहिजे, आणि ह्या खात्याचे संबंधित जे मंत्री आहेत ते आपल्याच जिल्ह्यातले आहेत, आपल्या तालुक्यातले आहेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याचकडे हे खातं आहे. तर एक तुम्ही प्राध्यापिका सुद्धा आहात, साहित्य क्षेत्रात पण तुम्ही काम करताय आणि गेली 31 वर्ष मराठीचं अध्यापन करताय. त्याच्यामुळे मराठी आणि तुमचं नातं हे खूप वेगळं आहे. आणि मराठीसाठीची जी तळमळ आहे ती आपसुकच तुमच्यामध्ये आहे, ती दिसते तुमच्या बोलण्यातनं. तर आमच्या राज्याच्या ह्या मराठी भाषा मंत्र्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता, किंवा आपल्या इथले असल्यामुळे, आपल्या कोकणचे असल्यामुळे, कारण कोकणात अनेक रत्न निर्माण झाली आहेत, मग ती सगळ्याच क्षेत्रातली आहेत आणि मराठी भाषेचा कुठेतरी टच हा सगळ्या त्या गोष्टीत दिसतो. त्यामुळे त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करता किंवा त्यांना काय सांगू इच्छिता या माध्यमातून? आत्ताच मी म्हणजे असं वाचनामध्ये माझ्या आलं की या निमित्तानं पाठपुरावा समिती एक स्थापन झालेली आहे. कारण हा प्रश्न जो आहे तो केंद्र शासनाच्या अखत्यारीमधला आहे आणि त्यासाठी अर्थातच मला असं वाटतं की आपले माननीय हे मराठी भाषा मंत्री दीपकभाई केसरकर हे नक्कीच त्यासाठी प्रयत्न करतील. त्यांना या निमित्तानं मी सांगू इच्छिते की त्यांनी याकडे लक्ष घालावं आणि आपल्या भाषेला लवकरात लवकर हा अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. नक्कीच. एक शेवटचा प्रश्न आज या दिवसानिमित्त आपल्याशी चर्चा करत असताना, की साहित्य क्षेत्रात पण तुम्ही अगदी अनेक वर्ष कार्यरत आहात, मराठीचं अध्यापन सुद्धा करताय. आज तुम्ही जसं म्हटलं की लाभले आमचं भाग्य, बोलतो मराठी, प्रत्येकाला माझी भाषा मराठी भाषा हे आपण म्हणतो आणि अभिमानाचं पण ते वाटतं. तर आजच्या दिवशी काय तुम्ही सांगू इच्छिता मराठी भाषेविषयी? कारण ही भाषा अजून शतकोनशतकं टिकावी, हजारो वर्ष ती राहावी. जे साहित्य ज्ञानेश्वरांनी लिहिलं आहे, ते साहित्य आताचे म्हणजे कुसुमाग्रज असतील, केशवसूत असतील, अशी भरपूर नावं आपल्याला घेता येतील. नाव कोणाचं तरी राहून जाईल, पण या दृष्टीनं तुम्ही काय सांगू इच्छिता, काय संदेश देऊ इच्छिता आपली भाषा टिकवण्यासाठी? हो, खरं मराठी भाषा ही आहे, टिकूनच राहणार आहे, ती टिकणारीच आहे. मग त्याच्याबद्दल वेळोवेळी जे म्हटलं गेलं की आता पुढे काय असं, तर त्यावर तिनं मात केलेली आहे, ती मात करत पुढे आलेली आहे. त्यामुळे भाषेमध्येच असं काही आहे या की जे असं मला वाटतं की एक चैतन्याचा झरा आहे, जिवंतपणा आहे. सतत ती भाषा अनेकांना आपलीशी वाटत असते. म्हणजे आतापर्यंत अनेकांनी, म्हणजे अगदी मला असं वाटतं की ज्यांची भाषा नाही आहे, ती मातृभाषा नाही आहे मराठी, तर त्यांनीसुद्धा मराठी भाषा ही आत्मसात करून तिच्यामध्ये बोलण्याचा त्यांना फार जो आनंद आहे तो त्यांना घ्यावा असं वाटलेला आहे आणि तो अनेकांनी व्यक्त केलेला आहे. कुसुमाग्रजांनी तर मराठी भाषेविषयी बरेच गौरवाचे उद्गार काढलेलेच आहेत. त्यांनी म्हटलेलं आहे की माझा मराठीचा टिळा लावा ललाटासं. तर असं मला वाटतं की मराठी ही भाषा जी आहे ती टिकून राहणारी, पुढे जाणारी अशी, तिच्यामध्ये एक समृद्धता आहे, अतिशय समृद्ध असा वारसा तिला लाभलेला आहे. मुळात मला असं वाटतं की ती आपल्या संतांनी घडवलेली अशी भाषा आहे आणि त्यामुळे 18 पगड जाती धर्मातले संत कवी लिहित होते मध्ययुगीन काळामध्ये आणि त्यामुळे तो जो त्यांनी घडवलेला मराठी भाषेचा जो एक मोठा प्रपंच आहे तो इथूनही पुढे तो असाच पुढे जाणार आहे याची मला नक्कीच खात्री आहे. असं होतं बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आत्ता म्हणजे एक संधी काळ असतो, पण त्यावर या मराठी भाषेनं नेहमी मात केलेली आहे आणि ती नक्कीच पुढच्या पिढीलाही मला असं वाटतं की दिशा देईल आणि तिचं भवितव्य देखील घडवेल असं मला नक्कीच आशा आहे. नक्कीच. आज मराठी भाषा दिवस, या भाषेचा गौरव करण्याचा हा दिवस आणि या निमित्तानं 2 प्रमुख गोष्टी तुम्ही सांगितल्यात. आमचे मराठी भाषा मंत्री सुद्धा त्यावर काम करतील आणि गेली अनेक दशकं जी आपल्या प्रत्येकाची इच्छा आहे की माझ्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. केंद्र शासनाच्या कडे हा विषय आहे, पण राज्यात एक सरकार असं काम करते, गतिमान सरकार काम करत असताना त्यांच्याकडनं ही अपेक्षा प्रत्येक मराठी माणसाला आणि निदान यावर्षीच्या
मराठी भाषा गौरव दिनाला ही गोड बातमी त्यांच्याकडनं मिळावी आणि तशी तुम्ही मागणी सुद्धा केली, त्याबद्दल तुमचेही आभार. आणि अगदी मराठी भाषेबद्दल, ही भाषा टिकवण्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीनं गेली 2000 वर्ष प्रयत्न होत आहेत आणि ते पुढे व्हावे याच्यासाठी जे तुम्ही मार्गदर्शन केलं, आजच्या दिनानिमित्त आमच्याशी चर्चा केली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.